नमस्कार. आशा किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण तांदळाच्या पिठाची भाकरी करणार आहोत. त्यासाठी मी इथे तांदळाचं पीठ घेतलंय बघा. हे एकदमच बारीक दळलेलं आहे गव्हाच्या पिठासारखं. आणि जे तांदूळ चिकट प्रतीचे असतात ना, त्याचं तुम्ही तांदळाचं पीठ घ्या, म्हणजे भाकरी फुटणार नाहीत. आपण आता भाकरी करूया. मी आता पीठ मला हवं ते वाढवून घेते इथे. मी इथे साधं पाणी घेतलंय. साध्या पाण्यात मी मळणार आहे पीठ. पाणी थोडं थोडं ओतायचं आहे पीठ मळताना, नाहीतर पीठ पातळ होणार. आणि भाकरी करताना आपल्याला एवढंसं पातळ पीठ नको आहे झालेलं. हे बघा, मी असं पीठ छान असं मळून घेतलंय बघा. एवढं घट्टसर मळायचं आहे आणि साध्या पाण्यातच मळलं आहे मी, गरम पाणी नाही आहे. आणि हे इथे मी तेल घेतलंय थोडंसं. आणि हा कॉटनचा कपडा आहे, तो काय करायचं मी सांगणार आहे. प्लीज व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका. आता आपण भाकरी करायला सुरुवात करूया. भाकरी कापायची आहे. मी आधी गॅस चालू करून मीडियम फ्लेमवर ठेवते. तर बघा, मी गोळा करून घेते. मीडियमच आकाराचा घ्यायचा आपल्याला गोळा करून, नाही तर मोठा घेतला ना तर मग भाकऱ्या जाड होतात. पातळ करायच्या भाकऱ्या कधी. आता थापायच्या आपल्याला भाकऱ्या. जसं पीठ टाकून घ्यायचं आहे. पोलपाट तुम्ही जो कोणता घेता तो घ्यायचा. पोलपाट एकदम सुकून घ्यायचा, ओला नाही घ्यायचा आहे, नाही तर भाकरी पोलपाटाला चिकटते. आता बघा कशी थापायची. आपली ही बोटं आहेत नाही, असं ह्या बोटाने सरकवायची भाकरी. जास्त मध्ये तिला जोर द्यायचा नाहीये थापताना. असं पीठ लावायचं. तुम्ही जर नवख्या असाल ना तर पीठ लावून लावून ना असं वरती थोडं थोडं अशी थापत घ्यायची आहे भाकरी. भाकरी कडेकडेने थापत घ्यायची आहे आपल्याला. बघा, पातळ भाकरी आपली थापून झाली आहे. आता मी गॅस चालू केला आहे. थापून झाली आहे. आता आपण उलटी करून टाकायची. पीठ लावलेली बाजू आहे ना ती वर घ्यायची आहे आपल्याला. आता मी गॅस हाय फ्लेमवर घेते. मीडियम फ्लेमवर होता. भाकरी टाकतात एकदम जरासंच पाणी घ्यायचं आपल्या हाताला. आणि पीठ लावलेली जी बाजू होती ना तिला असं थोडंसं लावायचं आहे, पण सगळ्या बाजूने लावलं गेलं पाहिजे, नाहीतर ना ती वारडेवणार, म्हणजे सुकणार वरून. असं लावून घ्यायचं. इकडे कुठेही पाणी लागायला नाही पाहिजे आहे आपल्याला. आता हे बघा, तुम्हाला दाखवते. थोडीशी ओलसर आहे ना, थोडीशी ओलसर आहे ना, तेव्हाच आपल्याला परतून घ्यायची आहे. मध्ये आपली भाकरी अशी आपण अशी करून घ्यायची काढीच्याने. आणि अशी साईडने शेकून घ्यायची भाकरी. तुम्हाला वाटलं की करपते भाकरी तर मग मीडियम फ्लेमवर करा. आधी कडेने शेकून घ्यायची आपण चांगली. हे बघा, आता पलटायची आपण अशी. थोडा अशी ठेवायची आपण भाकरी. हाय फ्लेमवरच ठेवलाय गॅस. फुगते ना भाकरी. आता आपण मीडियम फ्लेमवर घेऊया. बघायचं आपण, बघत घ्यायचंय भाकरी, नाही तर लगेच करपते खाली. भाकरी आपली तयार झाली आहे. तर आपण काढून घेऊया. आता आपण दुसरी भाकरी थापूया. बघा, अशा प्रकारेही थापता येते. पण तुम्हाला जमली तर थापा तुम्ही अशी. एका हाताने अशी वळवायची, एका हाताने अशी करायची. अशी पण पटकन थापून होते. नाहीतर मग अशी. आणि भाकरी थापताना जर खाली तुम्हाला वाटली चिकटते तर अशी उलटायची. थोडंसं पीठ घ्यायचं, परत त्याच्यावरती टाकायचं
आणि मग असं हाताला चिकटले तर हाताला असं पीठ लावायचं, थोडं थोडं लावायचं, येणार हळूहळू करता. पीठ मी टाकून घेते. गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा भाकरी टाकली की आपण, आणि अशी ओलसर असते ना तेव्हाच ती परतून घ्यायची आहे. अशी हाय फ्लेमवर ठेवायचा. एक 5 मिनिटांनी आपण इथून असा काविदा घालून ना हळूहळू अशी भाकरी अशी करून बघायची, नाही तर खाली करपेल ती. भाकरी पूर्ण शेकल्याशिवाय आपण पलटायची नाही. भाकरी एका बाजूने पूर्ण शेकून झाली. आता मी पलटली आहे. भाकरी फुगली. आता आपण मीडियम फ्लेमवर करायचा गॅस. आपली ही पण भाकरी तयार झाली आहे. काढून घेऊ. भाकरी शेकताना ना बऱ्याच वेळी तवा चांगलाच तापलेला असतो आणि बऱ्याच जणांना अशा समस्या उद्भवतात की दुसरी भाकरी टाकतो ना आपण तेव्हा बघा तुम्हाला दाखवते कशी होते. हे बघा इथे ना बबल्स यायला सुरुवात होतात मोठे मोठे. हे पाणी लावलं ना आपण तरी पण ती खराबच होते. त्यावेळी काय करायचं आपण, अशी होते आणि मोठे मोठे बबल्स येते त्याच्यावरती. तर त्याच्यासाठी काय करायचं तुम्हाला दाखवते. मी इथे छोटी भाकरी तुम्हाला करण्यासाठी दाखवण्यासाठी मी करून घेतली आहे. मी टाकणार नाही, मी खाणार आहे. तर ती तव्याला चिकटू नये म्हणून काय करायचं, आधी ही एक भाकरी शेकून झाली ना आपली की आपण लगेच मीडियम फ्लेमवर घ्यायचा गॅस. पुसून घ्यायचं जरा स्वच्छ. तर हे बघा मी तेल घेतलं आहे थोडंसं, अगदी हे 1 ते 2 थेंब तेल आहे. तर मी काय करणार बघा, ती भाकरी चिकटू नये म्हणून काय करायचं, पटापट ना असं मीडियम फ्लेमवर घेऊन गॅस असं लावून घ्यायचं पटकन तव्याला. सावकाश हात भाजेल. आणि त्यानंतर आपली दुसरी भाकरी आपण अशी टाकून घ्यायची आहे आणि असं पाणी लावायचं याला. बघा भाकरीवर बबल्स आले का, नाही ना, भाकरी चिकटली पण नाही आहे, चांगली झाली आहे. मग हाय फ्लेमवर घ्यायचा आपला गॅस. भाकऱ्या आपल्या बघा तयार झाल्या आहेत. हे बघा किती छान झाले आहेत बघा, आणि पातळ पण झाले आहेत किती. अशा पातळ थापायच्या भाकऱ्या. आता आपण ह्याच्यावर ना मसाला करूया खाण्यासाठी झटपट असा. आता हे बघा आपण मसाला करून घेऊया. काय हा मी मालवणी मसाला घेतला आहे. मिरची पूड नाही घ्यायची कारण तिला टेस्ट नसते ना. बाकी दुसरा तुमच्याकडे कोणता मसाला असेल ना तो घ्या. जर भाजी नसेल ना अजिबात एखाद्या वेळी तर खायला हा चांगला आहे झटपट करून. हा मसाला घेतला आहे मी. आणि आता हे मीठ टाकणार आहे चवीपुरतं ह्याच्यात बघा. आणि ह्याच्यात खोबऱ्याचं तेल टाकायचं आपण. गावी कधी कधी भाजी नसते त्यावेळी ना भाकरीबरोबर हे झटपट असं करून दिलं जातं, छान लागतं. तुम्ही पण करा आणि खाऊन बघा. तेल जर असं चांगलं लावायचं आहे ना, खोबऱ्याचं तेल घ्यायचं आणि त्यामुळे चव चांगली येते. सुका सुका करायचा थोडंसं. हे बघा आता मी तुम्हाला थोडासा असा करून दाखवला आहे. आता यात जर तुम्हाला कांदा घालायचा असेल ना तर असा कांदा घालून घ्यायचा जेवढा आपल्याला हवा तेवढा. हाताने दाखवते तुम्हाला करून. कांदा नको असेल ना तर हा मसाला आणि मीठ पण छान लागतं. हे बघा हे झटपट होणार आहे. कधीतरी खाऊन बघितलं, छान लागतं. चवीने झाला आपला कांदा मसाला तयार. अशा प्रकारे तांदळाच्या भाकऱ्या आपल्या तयार झाल्या आहेत. आणि हा मालवणी मसाला, त्याची चटणी ही याच्यासोबत आहे. अतिशय चवीला लागते ही. तुम्ही अशी खाऊन बघा करून. बघा तुम्ही करून बघा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.